शेंद्रा MIDC परिसरामध्ये एक महिला आत्महत्या करण्याच्या अनुषंगाने रेल्वे पटरीवर फिरत आहे अशी माहिती रेल्वे विभागामार्फत करमाड पोलिसांना मिळाली होती। माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत महिलेची विचारपूस केली असता पतीसोबत भांडण झाल्याचं तिने सांगितलं। पोलिसांनी या महिलेला समजावून सांगितले आणि मतपरिवर्तन देखील केलं। दरम्यान करमाड पोलिसांच्या सतर्कतेमुळे या महिलेचे प्राण वाचले। शेंद्रा MIDC परिसरामध्ये रेल्वे विभागामार्फत पोलीस ठाण्याला माहिती मिळाली की एक महिला आत्महत्या करण्याच्या अनुषंगाने रेल्वे पटरीवर फिरत आहे। तात्काळ पोलीस निरीक्षक संतोष खेतमाळस यांच्या आदेशाने स्टाफ रवाना केला असता पोलीस शिपाई जारवाल सर आणि पोलीस मित्र राजू आगलावे यांना 2 किलोमीटर पायी पेट्रोलिंग केल्यानंतर 37 वर्षीय सविता कुदरे ही महिला या ठिकाणी आढळून आली। या महिलेची विचारपूस केली असता या महिलेचा तिच्या पतीसोबत वाद झाल्याने ती वाळूज येथून घर सोडून आलेली आहे आणि 3 दिवसांपासून जेवण केलेलं नसल्याचं तिने पोलिसांना सांगितलंय। दरम्यान पोलिसांनी या महिलेला पोलीस ठाण्याला आणून आणि महिलेचा पती संभाजी कुदरे आणि भाऊ यांना बोलावून घेऊन त्यांचे समुपदेशन केले आणि महिलेची समजूत काढून मतपरिवर्तन देखील केलं आणि या महिलेला तिच्या पतीच्या स्वाधीन करण्यात आलंय। अशोक मिसाळ MCN न्यूज शेंद्रा MIDC।